आज आपण चिकन तंदुरी कशी फ्राय करायची हे बघणार आहोत। तर त्याच्यासाठी आपल्याला अद्रक, लसूण आणि हिरवी मिरची घेतलेली आहे। सर्वप्रथम आपण याची स्मूथ पेस्ट करून घेणार आहोत। हे पहा, हे चिकनचे लेग पीस मी घेतलेले आहेत आणि अशा पद्धतीने त्याला कट मारलेला आहे। चिकन आणल्यानंतर व्यवस्थित 2 ते 3 पाण्यात आपल्याला धुवायचं आहे। आता अद्रक, लसूण, मिरचीची पेस्ट आहे ती आपण चिकनमध्ये चीर दिलेली आहे, त्याच्यामध्ये आपण भरणार आहोत। जेवढा मसाला भरता येईल तेवढा तुम्ही अंगठ्याच्या साहाय्याने दाबून भरा, अशा पद्धतीने। याच्यामुळे एकदम मस्त असा फ्लेवर एक तंदुरीला येतो। सर्व चिकनच्या पीसमध्ये आपण असा पेस्ट भरून घेणार आहोत। हे पहा, आपले सर्व पीस व्यवस्थित भरून झालेले आहेत। आता आपण याला एका वेगळ्या भांड्यामध्ये घेऊया। याच्यामध्ये अर्धा चमच हळद टाकली आहे, अर्धा चमच लाल मिरची पावडर, अर्धा चमच पेक्षाही कमी मीठ, चिकन कबाब 65 मसाला मी याच्यामध्ये यूज करणार आहे। तुम्ही कोणत्याही ब्रँडचा घेऊ शकता। हा मी 1 चमच मसाला घेतला आहे आणि हाफ लेमन ज्यूस त्याच्यावरती पिळून घेणार आहे। आता हे सर्व मिश्रण आपल्याला हाताने एकजीव करायचे आहे। हे पहा, मसाला व्यवस्थित सगळीकडे लावून घ्यायचा आहे। आता आपला मसाला व्यवस्थित चोळून झालेला आहे। आपण हे सर्व एका तासासाठी मॅरिनेट करणार आहोत। सामान्य टेम्परेचरला फ्रीजमध्ये ठेवणार नाही। तर 1 तासानंतर भेटूया। 1 तास झालेला आहे। तुम्ही बघू शकता चिकन मस्त मॅरिनेट झालेलं आहे, पाणी वगैरे काही सुटलेलं नाही। तर परत एकदा आपण हाताने व्यवस्थित मिक्स करून घेऊया। एकीकडे पॅन मध्ये मी तेल गरम करायला ठेवलं आहे। आता एक एक करून आपण सर्व चिकन याच्यामध्ये घालून घेणार आहोत। गॅसची फ्लेम मीडियम टू हाय आपल्याला ठेवायची आहे। आता हे साधारणतः 4 ते 5 मिनिटांसाठी आपल्याला एका साइडून भाजून घ्यायचं आहे। हे पहा, आता आपण हे पलटी करून घेणार आहोत।
आता आपण याला पलटी करणार आहोत. चिमट्याच्या साहाय्याने याला व्यवस्थित पलटी करून घ्यायचं आहे. परत दुसऱ्या बाजूनेही आपण 4 ते 5 मिनिटांसाठी व्यवस्थित भाजून घेणार आहोत. छान असा गोल्डन कलर आलेला आहे. तर हे बघा, चिकन आपलं आता दोन्ही बाजूने फ्राय करून झालेलं आहे. खूपच कमी साहित्यामध्ये चिकन तंदुरी बनवलेली आहे, साध्या आणि सोप्या पद्धतीने. आता आपलं चिकन 99% डन झालेलं आहे. कलर खूपच छान आलेला आहे. एका सर्व पॅन मध्ये मी काढून घेतलेला आहे. बघा, तंदुरी किती छान दिसत आहे. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही नक्की अशी रेसिपी ट्राय करा आणि तुमचे अनुभव माझ्याबरोबर शेअर करा. व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राइब करा, बेल आयकॉनला क्लिक करा आणि लाईकही करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.